नेहमी तुमच्या मुलांवर लक्ष ठेवत चला. नकळतच ते काही अशी वस्तू घरी आणतील जी तुमच्या आणि त्यांच्या देखील जीवावर बेतू शकते. हा खेळ भावल्यांचा एक भयकथा. पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. इकडे प्रवीण आणि प्रियंका फार खुश होते. नुकताच हे तिघं एका लग्न अटेंड करून आले होते. ते प्रवीणच्याच मित्राचे होते. तिघं म्हणजेच या दोघांवर त्यांची मुलगी साक्षी देखील होती. घर यायला साधारण अजून अर्धा तास लागणार होते. त्यात पावसाळ्याचे हे दिवस. पण मागून अचानक साक्षीने प्रियंकाला हाक मारली. प्रियंकाने मागे पाहिले आणि ती जोरजोरात हसू लागली. कारण की साक्षीने तिच्या आईला सांगितले की तिला वॉशरूमला जायचं आहे. थोडे हास्य पसरले. साक्षी ही 10 वर्षाची होती. प्रवीण तिकडे आजूबाजूला कुठे टॉयलेट आहे की नाही हे शोधू लागला. साधारण काही अंतरावर त्याला सार्वजनिक टॉयलेट हे भेटले. त्याने आपली गाडी थांबवली आणि प्रियंका ही साक्षीला घेऊन गेली. पण त्याच क्षणी प्रियंकाला एक कॉल आला. ती फोनवर बोलण्यात व्यस्त झाली. साक्षी बाहेर आली आणि बाहेर येताच त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हास्य होते. ते हास्य का होते हे तिला देखील माहीत नाही. आणि अचानकच तिने आपल्या आई प्रियंकाला सांगितले. हे तिघही गाडीत बसले आणि पुढे निघून गेले. नुकताच आता घरी पोचले होते. तिघही फार थकल्यामुळे कोणाची झोप कधी लागली हे समजले नाही. दुसऱ्या दिवशी साक्षी उठली आणि ती फार हसत होती. प्रियंकानेही तिला विचारले, अरे झालं तरी काय, अशी का हसतेस? त्या साक्षीने सांगण्यास स्पष्टपणे नकार दिला. बर बाबा नको सांगू, पण चल नाश्ता करून घे. आणि हो, तुला एक चांगली बातमी सांगायची आहे. साक्षीने देखील विचारले, अरे तुझे अमेरिकेचे काका सौरभ काका येणार आहेत. त्यांची पत्नी आणि तुझी बहीण कमी मैत्रीण जास्त समीक्षा देखील येणार आहे. एवढं ऐकताच साक्षी फार खुश झाली. आनंदाने नाचायला लागली. पण आश्चर्याचं दृश्य म्हणजे साक्षीच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता. तो का ते तिलाच माहीत. साक्षी ही तिच्या खोलीमध्ये गेली आणि आपले काम करू लागली. प्रियंका ही सहज म्हणून साक्षीच्या खोलीमध्ये गेली तर प्रियंकाला आश्चर्याचा धक्का बसला. कारण की प्रियंकाने पाहिले की साक्षी ही चक्क अभ्यास करत आहे. ती आपल्या बेडवर बसून पुस्तक घेऊन हे अभ्यास करत आहे. प्रियंकाने न काही बोलताही तिथूनच निघून गेली. पण खरे दृश्य काही वेगळेच होते. साक्षीच्या पुस्तकाच्या आतमध्ये एक लहानशी बाहुली होती. ती बाहुली तुटकी फुटकी जरी वाटत असली तरी कोणत्याही मुलीला आवडेल अशीच होती. साक्षी तिच्या डोक्यावरनं हात फिरवत होती. रात्री प्रवीण आला. झालेला सगळा प्रकार प्रियंकाने प्रवीणला सांगितले. दोघांनाही फार आनंद वाटला. असे 2-3 दिवस होऊन गेले. पण एका दिवशी प्रियंकाला हा संशय आलाच. तिने विचारले, साक्षी अगं काय आहे, एवढा कसला अभ्यास असतो तुला, जा जरा बाहेर खेळ. पण साक्षीने सांगितले, नाही या, मला काही खेळायचं नाहीये, मला फक्त आणि फक्त अभ्यास करायचे पुस्तकाच्या आत. हे वाक्य जरा वेगळेच होते. इकडे रात्रीचे साधारण 2:30-3 वाजले असतील. साक्षीच्या खोलीमधनं साधारण कसला तरी आवाज येऊ लागला. प्रियंकाने प्रवीणला उठवले. दोघंही साक्षीच्या खोलीमध्ये गेले आणि त्यांना पुन्हा आश्चर्य वाटले. त्यांनी पाहिले की साक्षी ही पुस्तकाकडे बघून हात फिरवत काहीतरी बोलत आहे. प्रियंका रागारागामध्ये गेली. तिने पुस्तक बाजूला काढले आणि पाहिले की साक्षी हे त्याच बाहुलीवर खेळत आहे. बर तुझं हे चाललंय का, म्हणून तू अभ्यास करत होतीस एवढं? साक्षी आणि प्रवीण तिला फार ओरडले. ती बाहुली घेतली आणि त्याच बाजूला असलेल्या एका कपाटमध्ये ठेवली. तिला लॉक लावले आणि दोघे निघून गेले. सकाळ झाली आणि त्यांनी पाहिले की साक्षी ही त्या बाहुलीवर पुन्हा खेळत बसलेली आहे. हे दृश्य फार विचलित करणारे होते. प्रवीणला मोठा धक्का बसला. प्रवीण बोलला, पण ती चावी तर माझ्याकडे होती.
हिच्याकडे कशी आली? प्रियंकाने सांगितले. कशी काय? रात्रीची आली असणार आपल्या खोलीमध्ये आणि घेऊन गेली असणार. प्रियंकाने पुन्हा साक्षीला ओरडले. फार दम दिला, पण साक्षी आता हाताबाहेर चालू लागली होती. साक्षी हिचे वागणे वेगळे होत होते. आणि त्याच रात्री प्रवीणने ती बाहुली कपाटाच्या वरती ठेवली होती. मुख्य म्हणजे प्रवीण आणि प्रियंकाच्या मध्येच ही साक्षी झोपली होती. काही काळानंतर दोघांना जाग आली आणि त्यांनी पाहिले की साक्षी ही त्यांच्याच टेरेसवर जाऊन उभी आहे त्या बाहुलीला घेऊन. कारण की ती त्या टेरेसवरनं उडी मारून आपला जीव देणार होती. प्रवीणने जोरात जाऊन साक्षीला पकडले आणि बोलू लागला, अरे तुला काही समजतं की नाही? तू वेडी झाली आहेस का? प्रवीणने तिला फार समजवले, पण साक्षी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. साक्षी आता वेडावाकड्यासारखा करू लागली होती. दिवसानुदिवस तिची तब्येत खराब होऊ लागली होती. तशीच प्रियंका बोलली, मला या बाहुलीमध्ये काहीतरी वाटतंय प्रवीण. तसंच प्रवीण बोलला, व्हॉट नॉनसेन्स, गप्प बस तू जरा. दोघांमध्ये बाचाबाची देखील झाली, पण शेवटी प्रवीणचेच खरे झाले. प्रवीण बोलला, हे बघ, हे भूत वगैरे असलं काही नसतं. ती बाहुली राहणार ती साक्षीच्याच खोलीमध्ये. साक्षीला डॉक्टरकडे नेले, पण त्याचा काहीच उपयोग पडत नव्हता. आणि त्याच रात्री काही असे दृश्य या दोघांनी पाहिले जे पाहताच या दोघांना धक्का बसला. यांनी पाहिले की साक्षी ही अगदी त्याच बाहुलीसारखे कपडे घालून उभी आहे. सर्वात भयभीत दृश्य म्हणजे साक्षीच्याच बाजूला ती बाहुली देखील उभी आहे. प्रवीणने विचारले, अगं चाललंय काय तुझं? हे असं का करतेस? चल इथून. पण साक्षी बोलली, तू इकडून निघून जा. तसंच प्रवीण बोलला, मी नाही जाणार, तू जा. म्हणजे साक्षी तुझं खूप झालं, चल मुकाट्यानं. पण साक्षीने एक धक्का प्रवीणला मारला आणि प्रवीण जणू काय हवेसारखाच उडत हा मागे गेला. 10 वर्षाच्या साक्षीला एवढी ताकद येणं शक्य नव्हते, पण या व्यतिरिक्त आता काहीतरी घडणार होते. प्रवीणच्या डोळ्यात देखत ती बाहुली उडू लागली आणि ती साक्षीच्या खांद्यात. प्रवीणने जोरात आपल्या पत्नीला बोलवले आणि हे दोघंही जोरात ओरडले, साक्षी काय? ही कसली बाहुली आहे? पण सर्वात दुर्दैवी दृश्य म्हणजे जे साक्षी बोलेल तेच ती बाहुली बोलत होती. काही करा, पण मी साक्षीचा जीव घेणार. त्या बाहुलीच्या तोंडातून असले शब्द पडले आणि हे दोघंही थक्क झाले. प्रवीणने त्या बाहुलीला उचलण्याचा प्रयत्न केला, पण जणू ती जमिनीत गाडलेली आहे की काय अशी तिच्यामध्ये शक्ती आलेली होती. ती बाहुली आता हालत नव्हती. शेवटी साक्षीला धक्का मारून ते त्या खोलीच्या बाहेर गेले आणि साक्षीला ओरडू लागले, हा काय प्रकार आहे? पण साक्षी केवळ एकटक हसतच होती. साक्षीचे रूप हे भयंकर झाले होते. असे वाटत होते जणू ती बाहुली तिच्या अंगात गेलेली आहे. साक्षी नुसती हसतच होती आणि आतमधनं त्या बाहुलीचा आवाज आला, काही कर, पण मी साक्षीला मारणार. असं कसं मारशील माझ्या साक्षीला? प्रवीण बोलला. प्रवीण त्याच क्षणी साक्षीला आणि प्रियंकाला घेऊन घराच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार, पण घर आणि ते दार हे घट्ट बंद झाले होते. प्रवीणने मागे पाहिले तर ती बाहुली हसत होती. प्रवीण पळत आणि ज्या खोलीमध्ये ती बाहुली होती ते दार हे पटकन बंद केले. ती बाहुली आतमध्येच राहिली, पण आतमधून जोर जोरात दार ठोठवण्याचा आवाज येऊ लागला. प्रवीण प्रियंकाला काहीच समजत नव्हते. इकडे साक्षी ही जमिनीवर बसून आणि कधी लोळून हसत होती, जोर जोरात उड्या मारत होती. तिचे डोळे पांढरे पडू लागले होते. प्रवीणला त्या क्षणी एक कल्पना सुचली. प्रवीणने आपला मोबाईल काढला आणि आपल्या मित्राला झालेला सगळा प्रकार सांगितला. त्याच वेळेला त्याचा मित्र बोलला, काळजी नसावी, जितक्या लवकर जमेल मी तितक्या लवकर येईल. प्रवीणने फोन ठेवला, पण प्रवीणने देवाचे नाव घ्यायला चालू केले. प्रवीण आणि प्रियंका
हे देवाचे जोर जोरात नाव घेत होते. इकडे साक्षी ही जमिनीवर लोळून जोर जोरात हसत होती आणि आतमधनं दार ठोठवण्याचा आवाज येत होता. आता तो इतका वाढला होता, जणू काही असे वाटत होते की ते दार कोणत्याही क्षणी तुटणार आहे. आणि ते दार हे जोर जोरात वाजत असतानाच ते जोरात तुटले. ती भावली यांना स्पष्ट दिसत होती. ती यांच्याकडे बघून हसत होती. तिचे ते केस हे मोकळे होते. हळूहळू करून ती या तिघांकडे येऊ लागली होती. साक्षी तर जणू तिच्या वशमध्येच होती. ती यांच्या जवळ येणार, पण त्या क्षणी अजून एक दार जोरात मोठमोठ्याने वाजू लागले. हे दार बाहेरचे होते. प्रवीणला जीवात जीव आल्यासारखे झाले. प्रवीण जोरात पळत गेला. ते दार उघडले आणि प्रवीणनी पाहिले की त्याचा मित्र प्रथमेश, त्याचबरोबर त्यांच्यावर एक व्यक्ती आहे. क्षणभराचाही विलंब न करता ते दोघं आतमध्ये आले. त्यांनी त्या भावलीकडे पाहिले. प्रवीणच्या मित्रांनी आणि त्यांच्यावर असलेल्या त्या व्यक्तींनी त्या भावलीला पकडले. जोर जोरात मंत्र बोलू लागले. एका कापडामध्ये बांधले आणि आतमधल्या खोलीमध्ये नेऊन ठेवले. पण इकडे साक्षीची तब्येत बिघडू लागली होती. साक्षी ही असे वाटत होते की तिला वेड्याचा झटका आलेला आहे. कधी जोर जोरात उड्या मारत होते, तर कधी हसत होती. भिंतीला डोकं आपटत होती. प्रवीणच्या मित्रावर असलेली ती व्यक्ती बोलली, हे बघा, मला 20 वर्ष झाले अनुभव आहे या सगळ्या गोष्टींचा. मला प्रथमेशने यासाठीच आणली. तुम्हाला मी खोटं बोलणार नाही, पण स्पष्टच सांगतोय. साधारण आता 4 वाजलेले आहेत. 2 तासाच्या आत काही करून जिथे साक्षीला ही पहिल्यांदा भावली भेटली तिकडची माती किंवा तिकडची काही वस्तूही आणा. जमल्यास मातीच आणा, ते बरे पडेल. पण जर 2 तासात असं नाही झालं तर मात्र नाही, मी आणतो, काही करून आणतो. प्रवीण रडत रडतच बोलला. त्या क्षणी ती व्यक्ती बोलली, हा प्रवास एवढा सोपा नाहीये. तुम्हाला खरं सांगायचं तर 100 मधनं 99% साक्षी या जगात नाही राहणार. 1% आहे. बघा, वाचली तर मी वाचवेल, नाही तर. तसंच प्रवीण हा आपल्या पत्नीला विचारू लागला, काय ग, तुला काही कल्पना ही भावली कुठून भेटली? तशीच प्रियंका बोलू लागली, अहो मलाही नाही, पण हो, त्या लग्नावरून आल्यानंतरच ही भावली आपल्याला दिसली होती. मग तरी तुला काही कल्पना? तशीच प्रियंका आठवत बोलली, नाही, मला असं वाटते की तुम्हाला आठवतंय आपण तिथे वॉशरूमसाठी थांबलो होतो. त्यानंतर साक्षीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं. कदाचित तिथेच ही तिला भेटली असेल. प्रवीण बोला, ठीक आहे, आणतो मी. माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या मुलीला वाचलंच पाहिजे. त्या क्षणी प्रथमेश बोलला, हे बघ, तुझं बोलता बोलता इथेच अर्धा तास निघून गेलेला आहे. जा लवकर आणि ये. इकडे ती कापडात असलेली बाहुली हळूहळू सुटण्याचा प्रयत्न करत होती असे वाटू लागले होते. ती किती काळ बंद राहणार? सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे प्रवीण हा तिकडची माती आणायला तर जाणार होता, पण तो 1.5 तासाच्या आत पुन्हा येणार की साक्षी हे जग सोडून जाणार? जर ती माती आणली देखील तरी पण प्रथमेशचे मित्र हे ते भूत साक्षीच्या शरीरातून बाहेर काढणार का ती भावली साक्षीला कायमचीच नेणार? हे सगळं जर तुम्हाला पाहायचं असेल तर आवर्जून पहा हा खेळ भावल्यांचा भाग 2 लवकरच. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक.
तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. आपल्या फेसबुक आय डी आणि इन्स्टा आय डीला नक्की फॉलो करा. भेटूया पुढील भागांमध्ये.